friends, welcome back in our educational YouTube channel, that is Milind Dhodare Ideas. Friends, in today's video lecture we are going to study electronic power supply. What is power supply? Supply which delivers a power. म्हणजे आपल्या घरामध्ये पॉवर सप्लाय आहे का? ऑब्वियसली यस. द इलेक्ट्रिसिटी प्रोव्हाइडेड बाय द इलेक्ट्रिसिटी बोर्ड, दॅट इज पॉवर सप्लाय. म्हणजे इलेक्ट्रिक बोर्ड इज अवर पॉवर सप्लाय. म्हणजे तो आपल्या घरामध्ये जो सप्लाय हवाय, जो काय एसी व्होल्टेज हवाय, तो आपल्याला प्रोव्हाइड करतो. आपल्याकडे जे आपण म्हटलं आपण इन महाराष्ट्र, द महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी बोर्ड, दॅट इज एमएसीबी, इज अवर पॉवर सप्लाय. आता एमएसीबी जो आपल्याला सप्लाय प्रोव्हाइड करतो, तो सप्लाय किती आहे? that is 230 volt plus minus 10%. म्हणजे 230 वोल्ट मध्ये 10% चा फ्लक्च्युएशन किंवा व्हेरिएशन म्हणून आपण त्याला ते कन्सिडर केलं जातं. सो इन एशियन कंट्रीज म्हणून आपण इन एशियन कंट्रीज मोस्टली 230 volt 50 hertz AC supply is provided. But in European countries 110 volt and 60 hertz AC supply is provided. म्हणजे 110 वोल्ट आणि 60 hertz ची फ्रिक्वेन्सी आहे. आणि आपल्याकडे आपण म्हटले 230 वोल्ट 50 hertz AC सप्लाय. मग हा पॉवर सप्लाय आपण काय म्हणतोय? तर आपल्या घरातले जे अप्लायन्सेस जे आहेत त्या अप्लायन्सेसला आपल्याला सप्लाय इलेक्ट्रिसिटी अप्लाय करायची, पॉवर सप्लाय करायची. बट अनफॉर्च्युनेटली more than 70% of electronic appliances or domestic appliances म्हणून आपण use in our homes works on the DC supply. Means आपण ते AC सोडलेलं असतं, पण ते जे इन्स्ट्रुमेंट जे आहेत किंवा ते जे अप्लायन्स जे आहेत they works on the DC potential. Examples: television, TV, computers, laptops, your mobiles, LEDs, they works on the DC supply. Fan AC आहे, पण फॅनची मोटर जर आपण DC वापरली तर तो DC वरती ऑपरेट होऊ शकतो. म्हणजे घरातले आपले अप्लायन्सेस जर आपण DC मोटर्स किंवा DC जर थोडंसं मॉडिफाय केलं तर DC वरती ते ऑपरेट करता येऊ शकतात. मग आपल्याला जो सप्लाय जो मिळालाय एमएसीबी कडून तो किती आहे? 230 वोल्ट आहे. मग एमएसीबी कडून आपण DC सप्लाय का प्रोव्हाइड करून घेत नाही, का मागत नाही आहोत? तर जनरेशन ऑफ डीसी जे आहे, डीसी जनरेशन आणि ट्रान्समिशन ऑफ डीसी इज व्हेरी कॉस्टली. हे कॉस्टली काय होतंय? तर जनरेशन कॉस्टली आहे आणि ट्रान्समिशन मध्ये लॉसेस होतात. डीसी जर आपण ट्रान्समिट केलं फ्रॉम वन प्लेस टू अदर प्लेस, त्यामध्ये बराचसा तुमचा डीसी लॉस होऊ शकतो. आणि तो लॉस जो आहे तो कुठलीही कंपनी जी आहे कंझ्युमर किंवा कस्टमर जे म्हणून आपण त्यांच्याकडून ती वसूल करते. म्हणजे आपल्याला येणारे जे बिल जे आहे तसं आपले डोळे पांढरे होते ते बघितले की एवढं बिल येऊ शकतं. म्हणून काय करतो आपण तो एसी सप्लाय जो आहे त्या एसी सप्लाय काय करतो आपण, वी आर गोइंग टू कन्वर्ट द एसी सप्लाय टू डीसी सप्लाय. आता डीसी सप्लाय किती हवाय? दॅट विल बी डिपेंड्स अपॉन अवर अप्लायन्सेस. आपण कुठला अप्लायन्स वापरतोय त्यावर डिपेंड्स आहे. मग ते व्होल्टेज तुमचं 6 वोल्ट पण असेल, 10 असेल, 12 असेल, 15, 18, 24 एक्सेट्रा. दॅट विल डिपेंड्स अपॉन द अप्लायन्सेस. आणि मग ते जे डीसी पोटेन्शियल जे आहे ते मिळवण्यासाठी आपण काय वापरलं? डिव्हाइस इज यूज्ड. आपण त्याला इन्स्ट्रुमेंट म्हणू, डिव्हाइस म्हणू किंवा सर्किट काही म्हणता येईल, कारण ते सर्किट असेल. तुमच्या अप्लायन्स मध्ये पॉवर सप्लाय आतमध्ये इनबिल्ट असतो, त्यामुळे तो आपण काय म्हणतो? सर्किट. ते डिव्हाइस आहे, इन्स्ट्रुमेंट पण म्हणतात आपल्याला. सो इट इज अ डिव्हाइस और इट इज अ इन्स्ट्रुमेंट दॅट इज यूज्ड टू कन्वर्ट द एसी इनटू रिक्वायर्ड डीसी. आता आपण याची ब्लॉक डायग्राम बघूया काय आहे. फर्स्ट ब्लॉक, त्याला आपण इथे इनपुट दाखवतोय. इनपुट आहे आपलं 230 वोल्ट 50 हर्ट्ज, 230 वोल्ट 50 हर्ट्ज चा इनपुट पोटेंशियल. दॅट इज फर्स्ट ब्लॉक. आउटपुट ऑफ फर्स्ट ब्लॉक इज अप्लाइड टू द सेकंड ब्लॉक. बघू काय आहे ते आपण. पुढे थर्ड ब्लॉक आणि लास्ट fourth block whose output is regulated
डीसी पोटेन्शियल और डीसी वोल्टेज. बघूया आपण काय काय ब्लॉक्स आहेत. फर्स्ट ब्लॉक, द फर्स्ट ब्लॉक इज transformer. First block is our transformer. Second block, rectifier. Third block is filter circuit, and fourth block is regulator circuit. आता आपण एक ब्लॉक स्टडी करूया. First block, that is a transformer. What is a transformer? Transformer is a device, it is a component which convert AC voltage into required AC voltage. AC into required AC. आपल्याला जे required voltage मगाशी म्हटलं आपण, तुमचा अप्लायन्स जे असेल त्याला किती वोल्ट हवे ते प्रत्येकाचे वेगवेगळे आहे. त्यामुळे ते रिक्वायर्ड AC voltage जे आहे तो आपल्याला फर्स्ट ब्लॉक यूज करतो आपण. दॅट इज अ ट्रान्सफॉर्मर दॅट कन्वर्ट द AC voltage into required AC potential. आता ट्रान्सफॉर्मर काय आहे? इट इज बेस्ड ऑन द प्रिन्सिपल ऑफ म्युच्युअल इंडक्टन्स. म्हणजे प्रायमरीला आपण इनपुट अप्लाय करतो, प्रायमरी मध्ये मॅग्नेटिक फ्लक्स इंड्यूस होतो, तो सेकंडरी बरोबर लिंक होतो आणि सेकंडरी मध्ये रिक्वायर्ड पोटेन्शियल डेव्हलप होतो. दॅट विल डिपेंड्स अपॉन द टर्न्स रेशो अँड दॅट विल आल्सो डिपेंड्स अपॉन द इनपुट पोटेन्शियल. ते फिक्स आहे. सो आउटपुट व्होल्टेज जे आहे दॅट विल डिपेंड्स अपॉन द टर्न्स रेशो. मग ते जे सेकंडरी पोटेन्शियल जे आहे ते आपण पुढे अप्लाय केले सेकंड ब्लॉकला. आता ट्रान्सफॉर्मर काय करतो? इट कन्वर्ट एसी इनटू रिक्वायर्ड एसी. बस एवढंच फंक्शन आहे का? तर नाही. सो ट्रान्सफॉर्मर इज यूज्ड फॉर द आयसोलेशन ऑफ रेक्टिफायर सर्किटरी. म्हणजे रेक्टिफायर सर्किट जे आपण वापरले त्या रेक्टिफायर सर्किटला काय करतो आपण? आयसोलेट करतो फ्रॉम द एसी मेन्स. सो देयर इज नो रिस्क ऑफ इलेक्ट्रिक शॉक और इलेक्ट्रिक शॉक त्याची जी रिस्क जी होती दॅट रिस्क इज मिनिमाइज. ते आपल्याला कमी करता येते बाय युजिंग द ट्रान्सफॉर्मर. दॅट्स व्हाय द ट्रान्सफॉर्मर इज यूज्ड. अदरवाइज विदाउट ट्रान्सफॉर्मर आपल्याला रेक्टिफायर असेंबल करता येऊ शकतो, पॉवर सप्लाय असेंबल करता येऊ शकतो. ते आपण यूज करतोय टू मिनिमाइज और टू रिड्यूस द रिस्क ऑफ इलेक्ट्रिक शॉक. पुढे फ्रेंड्स, द सेकंड ब्लॉक इज अवर रेक्टिफायर. व्हाट इज रेक्टिफायर? रेक्टिफायर इज अ हार्ट ऑफ पॉवर सप्लाय. पॉवर सप्लायचा हार्ट आहे तो. कारण तो जर फेल गेला, तो जर बंद पडला, जळला किंवा डॅमेज झाला तर पूर्ण सर्किट काय झालं तुमचं? फेल गेलं. वी आर नॉट गेटिंग अ आउटपुट पोटेन्शियल. So it is a heart of power supply which convert AC potential into DC potential. मी required AC जे आपल्याला मिळाले त्याचं काय केलं त्याने? DC मध्ये कन्वर्ट केलं. For that purpose the rectifier is used. आता हे रेक्टिफायर जे आहेत बेसिकली देयर आर टू टाइप्स ऑफ रेक्टिफायर्स. कुठले कुठले आहेत? पहिला आहे हाफ वे रेक्टिफायर अँड सेकंड आहे फुल वे रेक्टिफायर. आपण डिटेल्स मध्ये स्टडी करणार आहोत. हाफ वे रेक्टिफायर अँड फुल वे रेक्टिफायर. इन फुल वे once again there are two types, that is center tap rectifier and bridge rectifiers. हे सगळं डिटेल्स मध्ये स्टडी करायचे. that is the second block, rectifier convert AC voltage into required DC potential. पुढे तिसरा ब्लॉक आहे फ्रेंड्स, तो आहे तुमचा फिल्टर सर्किट. फिल्टर means what? A device used to remove the impurity. म्हणजे आपल्याला जी इम्प्युरिटीज असते त्या आपल्याला रिमूव्ह करायला आपण फिल्टर वापरतो. आणि त्याच्यामध्ये इम्प्युरिटी काय आली? तर रेक्टिफायरचं आउटपुट जे आलं ते आपण म्हटलं इट इज अ डीसी आउटपुट. बट इट इज नॉट अ प्युअर डीसी. इट कंटेन्स सम अनवॉन्टेड एसी पार्टिकल्स. आणि ते जे एसी पार्टिकल्स जे आहेत ते जर अनवॉन्टेड, ते नकोत आपल्याला, ती इम्प्युरिटी आहे, त्याला आपण रिपल्स म्हणतो. दिस एसी आर नोन एज अ रिपल. To remove this AC particle, remove this ripple, we have to use a filter circuit. आता फिल्टर सर्किट्स कुठले कुठले आहेत? तर पहिला आहे कॅपॅसिटर फिल्टर, सेकंड आहे इंडक्टर फिल्टर, थर्ड आहे इंडक्टर इनपुट फिल्टर, चौथा आहे पाय फिल्टर किंवा इट इज ऑल्सो नोन एज अ कॅपॅसिटर इनपुट फिल्टर, आणि पाचवा आपण स्टडी करायचं आरसी फिल्टर. हे आपल्याला 5 फिल्टर्स पुढे स्टडी करायचे. पुढे नाउ वी आर मूव्हिंग टुवर्ड द लास्ट ब्लॉक, दॅट इज रेग्युलेटर सर्किट. काय हा रेग्युलेटर आहे? दिस सर्किट इज यूज्ड टू प्रोव्हाइड द कॉन्स्टंट डीसी पोटेन्शियल. कॉन्स्टंट डीसी, कारण जर तुमचं एसी व्होल्टेज व्हेरी झालं, किती व्हेरी होऊ शकतं? 230 वोल्ट प्लस मायनस 10. म्हणजे आपण प्लस 10 घेतले, सो 230 प्लस 10% म्हणजे 23. म्हणजे ते व्होल्टेज झालं तुमचं 253
230 मायनस 10% घेतलं तर ते व्होल्टेज येईल तुमचं 207 वोल्ट. 230 मायनस 23 सो 207 वोल्ट होईल. सो 207 टू 253 म्हणजे याचे फ्लक्च्युएशन जर आपण बघितलं तर 46 वोल्ट तुमचा फ्लक्च्युएट होऊ शकतो आणि त्याला तुम्ही क्लेम करू शकत नाही 46 वोल्ट कारण ते स्टँडर्ड व्हेरिएशन आहे. पण हे 46 वोल्ट जर तुमच्या सप्लायने व्हेरी केलं इनपुट मध्ये तर सेकंडरी पोटेन्शियल व्हेरी होईल, रेक्टिफायरचं व्होल्टेज व्हेरी होईल आणि त्यामुळे तुमचं जे अप्लायन्स जे आहे आवर अप्लायन्स मे गेट डॅमेज, प्रॉब्लेम होऊ शकतो, जळू शकतं ते. मग काय करतो आपण, वी हॅव टू यूज रेग्युलेटर सर्किट. दिस सर्किट गिव्स अ कॉन्स्टंट पोटेन्शियल रिगार्डलेस टू एनी चेंज इन इनपुट पोटेन्शियल. म्हणजे इनपुट व्होल्टेज तुमचं जर फ्लक्च्युएट झालं तरी काय करणार आहे तो आउटपुट पोटेन्शियल जे आपलं कॉन्स्टंट आहे रिक्वायर्ड जे आहे तेवढं रिक्वायर्ड पोटेन्शियल आपल्याला आउटपुटला मिळणार आहे. फॉर दॅट पर्पज द रेग्युलेटर सर्किट इज यूज. मग हा रेग्युलेटर काय करतो, फक्त डीसी फक्त इनपुट पोटेन्शियलला रेग्युलेट करतो का, तर नाही. तो काय करतो, तुमचं जर लोड व्हेरी केलं, लोड म्हणजे समजा आउटपुट करंट तुमचा व्हेरी झाला तर काय होऊ शकतं, तुमचं व्होल्टेज पण व्हेरी होऊ शकतं. तुमचं व्होल्टेज जर व्हेरी झालं तर इन्स्ट्रुमेंटला डॅमेज होऊ शकतं. सो वन्स अगेन दिस ब्लॉक दॅट इज यूज्ड टू गिव्ह द कॉन्स्टंट पोटेन्शियल. पहिलं म्हटलं आपण रिगार्डलेस टू एनी चेंज इन इनपुट पोटेन्शियल आणि सेकंड काय, इट इज ऑल्सो गिव्स अ कॉन्स्टंट पोटेन्शियल रिगार्डलेस टू एनी चेंज इन आउटपुट करंट. म्हणजे आउटपुट मध्ये जरी फ्लक्च्युएशन झालं किंवा इनपुट मध्ये जरी फ्लक्च्युएशन झालं तरी काय करणार आहे, दिस सर्किट गिव्स अ कॉन्स्टंट पोटेन्शियल, कॉन्स्टंट डीसी पोटेन्शियल, that is regulated power supply. So friends, that is our first part of our power supply, that is block diagram of power supply. आपण एकदा परत रिवाइज करून बघू. फर्स्ट ब्लॉक that is a transformer which convert AC into required AC. It also used for the isolation of rectifier circuitry from the AC mains to eliminate the risk of electric shock. The second block is our rectifier which convert the AC potential into DC potential. There are two types of rectifiers, half wave rectifier and full wave rectifier. In full wave rectifiers there are also two subtypes, that is center type rectifier and bridge rectifier. Then the third block is a filter circuit which gives a pure DC output, removes the unwanted AC particle, removes the ripple from the output of rectifier circuitry. It gives a constant output, it gives a pure DC output. Capacitor filter, inductor filter, capacitor input filter, inductor input filter and RC filters are the examples of filter circuit. The fourth block is our regulator circuit. It gives a constant DC potential regardless to any change in input potential or any change in load current. And in that regulator circuits we have to study Zener regulator, transistor regulator, then IC regulator and SMPs. मी हे आपल्याला पुढे सगळे ब्लॉक स्टडी करायचे. So friends, thank you for watching this video lecture. Keep watching video lectures. YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, केलं नसेल तर बेल आयकॉनला क्लिक करा आणि कमेंट बॉक्स मध्ये कमेंट्स करा. So friends, thank you. See you again in next lecture. We are going to study the second block, that is rectifier of power supply. So friends, thank you. See you again. Bye. Take care.